मणिपूरमध्ये कुकी आणि मैतेई या दोन समाजामध्ये जातीय हिंसाचार सुरू आहे, ज्याच्यामुळे अनेकांचा जीव गेला आहे. खरं तर अनेक लोक यामध्ये बळी पडलेले आहेत. खरं तर दोन समाज ज्यावेळेस गुण्यागोविंदांना राहायचे त्यावेळेस त्यावेळेसची स्थिती आणि आत्ताची स्थिती प्रचंड भयानक अशी निर्माण झाली आहे. आणि आता दोघंही समाज जे आहेत ते एकमेकांच्या जीवावरती उठले आहेत. मात्र याच समाजातले जे चिमुकले मुलं आहेत, जे समाजाचं किंवा संपूर्ण देशाचं मणिपूरचं भविष्य आहेत, या सगळ्या दोन्ही समाजातील मुलांना जे आहेत सोलापुरातल्या ज्ञानप्रबोधिनी संस्थेनं एकत्रित आणलेलं आहे. त्यांना सगळ्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम जे आहे ते सोलापुरातली ज्ञानप्रबोधिनी संस्था ही करते आहे. खरं तर जसं मी म्हणालो की कुकी आणि मैत्री या दोन समाजामध्ये तिथं जरी हिंसाचार सुरू असला तरी मात्र इथंही सगळ्या समाजाची मुलं असतील, खरं तर कुकी, मैतई आणि नागा या तीन प्रमुख समाजातली तिन्ही समाजातली मुलं जी आहेत ते इथं सोलापूरच्या ज्ञानप्रबोधिनी संस्थेमध्ये शिक्षणाचे घडे देताना आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर ही मुलं सुट्टीच्या दिवसांमध्ये मणिपूरला गेली होती आणि तिथं अचानकपणे हिंसाचार सगळा सुरू झाला. त्या मुलांना आपण बोलण्याचा प्रयत्न करूयात. खरं तर त्या तिथल्या लोकल लँग्वेजमध्ये बोलतात तरी देखील आपण त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करूयात. आपका नाम बताइए पहिले और आप यहाँ पे क्या पढाई कर रहे हैं? मेरा नाम गमले है. इधर मैं EVS मैथ सब सब्जेक्ट में स्टडी करता है. अच्छा, आपकी फैमिली में कौन कौन है? मणिपुर में कौन रहता है आपका? मेरा सिस्टर, ब्रदर, माँ और पापा. अच्छा, मणिपुर में भी क्या चल रहा है पता है आपको कुछ? पता है. क्या हो रहा है वहाँ पे? उधर झगड़ा चल रहा है. अच्छा, बहुत झगड़ा चल रहा है इसलिए मैं. जब झगड़ा चल रहा था आप वहाँ पे रुके थे? जब वहाँ पे थे छुट्टियाँ मनाने के लिए गए थे आप वहाँ पे? कब आए आप वहाँ पे? वापिस कब आए यहाँ पे? सोलापुर कब आए? जुलाई जुलाई में इधर पहुँचा. इधर पहुँचे. हाँ. डर लगता है वहाँ का माहौल देखकर? हाँ. अच्छा, क्या कहना चाहोगे उनको? डोंट फाइट कहेंगे. कई अन्य लोग क्या मैसेज देना चाहेंगे? I will give the message to Kuki and to my dad that stop fighting, just okay. Give the land peace. Okay. क्या सिचुएशन है आपको? आपकी मम्मी पापा से बात होती है? कैसे बात होती है? क्या करते हो? व्हाट्सएप वीडियो कॉल करते हो? नहीं, वीडियो कॉल नहीं करता. इंटरनेट नहीं है. अच्छा, तो क्या बात होती है मम्मी पापा से तब जब रात में आप बात करते होंगे स्कूल खत्म होने के बाद? क्या बात होती है मम्मी पापा से? वो लेटर लिखे. अच्छा, लेटर लिख के भेजते हो. अच्छा, अभी क्या सिचुएशन है पता है कुछ मणिपुर में? अभी मैं हॉलीडे में गया था ना, वहाँ थोड़ा समाचार अभी यहाँ आया इसलिए. डर लगता है? मामा पापा की फिक्र होती है कि क्या हो रहा है वहाँ पे? हाँ, डर लगता है. ही खरं तर चिमुकली मुलं आहेत. खरं तर आपल्या आईवडिलांपासून जेव्हा कोणी दूर असेल नक्कीच आहे की त्यांना त्याची भीती वाटणार असेल. आनंद अलिशर सर आपल्यासोबत आहेत. सर, चिमुकली म्हणत बाल मनावर त्यांचा परिणाम नक्कीच होऊ शकतो. त्या खरं तर त्या व्हायलन्समधनं, त्या तणावाच्या वातावरणातून तुम्ही सगळ्यांना इथं घेऊन आलेला आहात. काय नेमकी परिस्थिती ज्यावेळेस तुम्ही गेलेला होतात आणि सगळं सविस्तर जरा सांगा. गेल्या वर्षी ज्ञानप्रबोधिनी सोलापूर केंद्रांनी ह्या वंचित वनवासी मुलांसाठी त्यांना राष्ट्रीय शिक्षणाच्या प्रवाहात घेऊन येण्यासाठी हे आम्ही सर्व सुरू केलो आहेत की त्यांना चांगलं राष्ट्रीय एकात्मता त्यांच्यात यावी आणि आपल्या देशाबद्दल त्यांना अभिमान वाटावा आणि देशप्रेम जागृत व्हावं म्हणून आम्ही या मुलांना घेऊन आलो आहे. तर एक वर्ष मुलं इथं रुळली, इथलं त्यांना जीवन, इथलं शिक्षण, इथली संस्कृती सर्व कळालं. पण ज्यावेळी आम्ही 27 एप्रिलला मी ज्यावेळी इम्फाळ येथे पोहोचलो आणि मुलं घरी गेली तर 3 मेला जी हिंसा सुरू झाली. मी 2 महिने तिथंच होतो. मुलांना मला परत घेऊन यायचं होतं. कुठे अडकलं सर तिथं? वातावरण तर अतिशय तणावपूर्ण होतं. मी सुट्ट्यांमध्ये पॅरेंट्स विजिट करायचं ठरवलं होतं आणि मुलांच्या प्रत्येक घरी जाणं आणि मला नवीन मुलं पण तयार करायची होती. तर आणि ह्यांचा अनुभव कसा आहे, यांच्या पालकांमध्ये कसं वाटतं यांना, मुलगा आपला 1 वर्ष महाराष्ट्रात सोलापुरात राहिला, प्रबोधिनीमध्ये राहिला, ते अनु त्यांचं ते ऐकण्यासाठी आणि त्यांना भेटण्यासाठी मी फिरत होतो. तर मध्ये मी इम्फाळमध्ये 1 महिना अडकून पडलो. नंतर तमिंगलाँग आणि उखरुल आणि चुराचांदपूर ह्या 3 जिल्ह्यातली मुलं आहेत. ज्यावेळी मी तमिंगलाँगला गेलो तर तिथं ही हिंसा सुरू झाली आणि इम्फाळ हे सेंटर पॉईंट असल्यामुळं तिथनं येणारी जे ग्रोसरीच्या गाड्या आहेत, ज्या जीवनावश्यक वस्तू आहेत त्या बंद झाल्या आणि ज्या वस्तू आहेत त्या तिप्पट चौपट महाग झाल्या. आणि इम्फाळमध्ये जिथे हिंसाग्रस्त भागातले जे मुलं मुली शिक्षणासाठी आहेत ते परत गावी येत होते आणि घरामध्ये गर्दी होत होती. अन्नाचा
अन्न देखील त्यांना पुरेनासं झालं होतं आणि मग ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये मी एका पालकाच्या घरी थांबलो होतो सर आणि त्यांनी मला त्यांच्या घासातला घास दिला आणि एवढं मोठं कार्य तुम्ही करताय आमच्या मुलाला ते व्यक्त करू शकत नव्हते सर. खरं तर आत्ता परिस्थिती तिथं तणावपूर्णक आहे, मुलं आग्रह करत असतील आई वडिलांशी बोलायचं आहे म्हणून, काय नेमक्या त्यांच्या भावना असतात जेव्हा तुम्हाला ते बोलतात, तुम्हाला काय सांगतात? मुलं अगदी जवळून ह्या वयामध्ये एवढ्या लहान वयामध्ये त्यांनी ही जी हिंसा, जळती घरं, जळालेली वाहनं, अन्न नाही आहे जेवायला अशा परिस्थितीमध्ये पाहिले आणि मी जेव्हा यांना घेऊन येत होतो त्यांच्या पालकांच्या डोळ्यामध्ये, मुलांच्या डोळ्यामध्ये अश्रू होते. पालकांना कुठंतरी आनंद वाटत होता की कोणीतरी प्रबोधिनी नावाची एक संस्था आहे आणि ती आमच्यासाठी कार्य करत आहे असं त्यांना वाटत होतं. तर हिंसेच्या वातावरणातनं तुम्ही त्यांना आणलेलं आहात, ते कधी आज कदाचित त्यांचं पालकांशी बोलणं होत आहे, उद्या होईल की नाही अशा पद्धतीची परिस्थिती आहे, ती म्हणा भीती विद्यार्थ्यांच्या मनात नक्की असणार. हो, मी ज्यावेळेस मुलांना घेऊन येत होतो तर त्या पालकांनी, मुलांची आई, बहीण, त्यांचे वडील, जे काही नातेवाईक आहेत, त्यांचं मला एकच सांगणं होतं की सर तुम्ही कशासाठी करताय हे एवढं कार्य, कोण करत आहे, तुमचा उद्देश काय, त्यांना काही माहीत नाही. मुलं अतिशय दुर्गम भागातले आहेत तर कृपा करा सर, इथं शांतता होईपर्यंत आमच्या मुलांना तुम्ही परत घेऊन येऊ नका आणि आता आमचा मुलाचं भविष्य हे तुमच्या हातात आम्ही देऊन टाकलं आहे अशी त्यांची भावना होती. जवळपास 14 विद्यार्थी आहेत जे सोलापूरमध्ये शिक्षण घेत आहेत. खरं तर जसं त्या विद्यार्थ्यांनी सुरुवातीच्या वाक्यात सांगितलं की त्यांना काय संदेश द्यायचा आहे, डोंट फाईट असं ते विद्यार्थी म्हणत आहेत, शांतता राहावी, पीसचा आवाहन जे आहे ते विद्यार्थी करत आहेत आणि मणिपूरच्या वातावरणाबद्दल त्यांना जेव्हा विचारतो आपण त्यांच्या मनात नक्कीच भीती आहे, मात्र तिथल्या वातावरणातनं बाहेर काढून शिक्षणातल्या मुख्य प्रवाहात आणण्याचं काम सोलापुरातली ज्ञानप्रबोधिनी संस्था करते. कॅमेरा पर्सन अयुब कागदीसह आफताब शेख, एबीपी माझा, सोलापूर. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.